एका ब्राह्मणाचे घरी खाण पडिले, 7 चोरी एक मुसळ नेले. बापुडे ब्राह्मण नागविले, धावून आले वसगावीचे. वसगावीचा हनुमंत खोटा, त्याचा बाप जुनाट चोरटा. मारून नेतो दाही वाटा, जन चोहटा नागविले. नागविला चोहाटीचा वाणी, आणिक नेली प्रभूची गोणी. शेळी आली लांडगा घेऊनी, गाढव बंदी खानी बोंबलत. एका संन्याशाने कुत्रे खादले, गावच्या खाटका प्रायश्चित दिधले. बापुडे कुंभार नागविले, डोचके फोडिले म्हातारीचे. ऐशा सिद्धांतीच्या खुणा, एक जाणे पंढरी राणा. विष्णुदास नामा करी विज्ञापना, संत प्रेमळ जाणती. मुंगी उमगा ते मुंगी उमगा, मुंगीचे मुखी त्रिवेणी गंगा. उदकाचे टवळे मसीची माती, अंधारी मुंगीने तेथे लाविली ज्योती. अवघे आकाश मुंगीये मागे, मुंगीये संसार सांडिला मागे. विष्णुदास नामा मुंगीये मागे, मुंगी उमगली खेचर संगे. मुंगीने आकाश कवळिले बाही, तेथे एक नवल वर्तले पाही. मुंगी उमगा मुंगी उमगा, मुंगीचे माथा त्रिवेणी गंगा. मुंगीचे गळा तुळशीचा लोढणा, विष्णुदास नामा बोलिला खुणा. समुद्राचे पाणी मुंगी मुखातूनी, काढाया लागोनी श्रम थोडे. केशवाची भक्ती कठीण त्याहूनी, वाया दंभपणी नोहे नोहे. आकाश हे अंगुळे माप सोये मान, भूमीचे वजन पालडेनी. नामा म्हणे वारा वळो एकदापी, केशवाचे रूपी नव्हे बुद्धी. मुंगी व्याली शिंगी झाली, तिचे दूध किती. 17 रांजण भरून गेले, पेले 12 हत्ती. आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, वर्तमान खोटे. लटके गेले कटके, तेथे गाडग्या एवढे राळे. उडत चिमणी चरत चाले, तिचे वाटी एवढे डोळे. आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, वर्तमान खोटे. शेळी करी घुसळण, तेथे मांजर काढी लोणी. उंदीर गेले देशांतरा, ताके भरल्या गोणी. आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, वर्तमान खोटे. पाण्यात कासव गीत गाय, वनात कोल्हा नाचे. सावज मनी संतोषला, खोकड पुस्तक वाचे. आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, वर्तमान खोटे. कातणी घरी लग्न लागले, सरडा कणिक कांडी. बागुल वंध्या कण्या परणी, घुबड मांडे रांधी. आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, वर्तमान खोटे. बाभुळीचे खोडी माशाने केले कोटे. सशाने सिंह ग्रासीला, बेडूक आले लोटे. आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, वर्तमान खोटे. विष्णुदास नाम म्हणे, ऐका त्यांची ख्याती. लटके म्हणतील त्यांचे पूर्वज नरका जाती. आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, आम्ही लटके न बोलू, वर्तमान खोटे. आंधळ्याने स्वरूप देखिले नयनी, मुके बहिऱ्या कानी गोष्टी सांगे. कासवीचे दूध दुहिता भरणा,
दुही त्याला जाणा हात नाही। वारियाच्या लोथा बांधोनिया माथा, वांझेची या सुता बळीवंता। मुंगीने त्रैलोक्य धरी येले तोंडी, नाम म्हणे पिंडी प्रचित आहे। हाट कर कुणबी वाट मोडी, रिकामा ब्राह्मण करी तो चहाडी। गुळे विण शिंपी बोटे चाटी, प्रेमे विण तेली क्षेम दे लाटी। जिताची कोष्टी घात लाखाचे, प्रेमे विण कुंभार नाचे। लोहार हिवा वीण तापे, सोनारा लागले धापे। नामा म्हणे यातीचे चाळे, दुखणे वीण परिट विवळे। अकरा लोचन त्याचे पाच मुख, आठ कान देख पुच्छ दोन। अर्थ अखंड निरत प्रचंड, उमाळ उदंड उभा फार। दहा पाय चहू चालत ते जाय, नव्हे तगे माय सावज त्या। नामा म्हणे त्याचा अर्थ करी चोख, पूर्वज पातक लया जाय। 12 हात लुगडे एकची नारी, पालव घातला खांदियावरी। जाईन त्या गोकुळा पाहिन गोपाळ, तया लागी मन माझे उतावेळ। एका हाती घातला तांबियाचा वाळा, हळदुळी वाटूनी सुधले मी डोळा। एकली जाता नोळके माते, विष्णुदास नाम्यास नीन सांगाते। राई एवढे पाखरू त्रिभुवनी त्याचा फेरा रे, नर आणि नारी तया पाखरांचा चारा रे। पिंडामध्ये आहे त्याचा शोध तुम्ही करा रे, मेरूच्या शिखरी त्या पाखरांचा थारा रे। येऊन संसारा याचा अनुभव तुम्ही करा रे, 84 लक्ष योनी चुकेल जन्माचा फेरा रे। 28 योजने तया पाखरांचा फेरा रे, 32 मुखांनी ते बाघेतसे चारा रे। अहम सभेमध्ये याचा शोध तुम्ही करा रे, 11 लोचन तया चोची असती फारा रे। येऊन संसारा याचा अनुभव तुम्ही करा रे, 84 लक्ष योनी चुकेल जन्माचा फेरा रे। 21 स्वर्गाहुनी तया पाखरांची उंची रे, 7 पाताळा खाली तया पाखरांची नीची रे। नेत्रातील बाहुली तया पाखरांची नीची रे, उडाले पाखरू 7 सागर घेऊन चोची रे। येऊन संसारा याचा अनुभव तुम्ही करा रे, 84 लक्ष योनी चुकेल जन्माचा फेरा रे। ऐसे ते पाखरू दादा आहे सृष्टीवरी रे, मेरू आणि मांदार तया पाखरांचे उदरी रे। शिवाचे आसन दादा कवणीये परी रे, पिंडी आणि ब्रह्मांडी म्हणती दशवे द्वारी रे। येऊन संसारा याचा अनुभव तुम्ही करा रे, 84 लक्ष योनी चुकेल जन्माचा फेरा रे। ऐसे ते पाखरू गोरक्षराये वळखिले रे, पिंडी आणि ब्रह्मांडी मच्छिंद्रनाथे देखी येले रे। त्याची येणी अंग संगे सद्गुरुनाथे दाखविले रे, त्याची याची प्रसादे नामा शिंप्याने गाईले रे। येऊन संसारा याचा अनुभव तुम्ही करा रे, 84 लक्ष योनी चुकेल जन्माचा फेरा रे। प्रळयाचे काळी ब्रह्मांड जळाले, कोण त्यात उरले सांगा मज।
प्रभाते फाकली जाती ते गुंतली, सांग मज खोली स्वरूपाची। ब्रह्मांडाची जेव्हा राख जळून झाली, कोणी ती लाविली अरूप रूपी। विष्णुदास म्हणे सांगा हेची गूढ, नाही तरी मूढ होऊन राहे। मेले जित्यासी सांगे गोष्टी, आंधळे ओवी सुवर्णाच्या गाठी। पांगुळे लागे पवनाच्या पाठी, बाळका पोटी माय वाढे। थोट्याने धवराळ रचियेले, मुके पुराण सांगू बैसले। सवेची बहिरे ऐको ठेले, वेडे हासले शहाणियासी। आणि एक नवल सांगू काई, जित वाघ शलभाने भक्षिला पाही। मुंगीने पर्वत उचलिला बाही, माशी करी साही सूर्यासे पै। मृदुंगे वाहिला गुरवराणा, वांजेच्या स्तनी संचरला पाना। माथा फुले खोनाचे दवणा, जाण सुजाणा न कळेची। मुरकुटे सगळा सागर शोषिला, माशाने पारधी मारिला। सशाने सिंह भोवंडीला, वेदा पुराणा न कळेची। हे तुम्ही म्हणाल उमाने, हे तव उफराटे दृष्टी पाहणे। विष्णुदास नामा म्हणे, अनुभवी या खुणा जाणती। नीर समुद्र तो कोण, कोठे क्षीराब्धी आसन। दधी समुद्र कोण्या ठाई, खारा समुद्र कोण्या गृही। रत्न समुद्र तो कोण, कोठे मदनाचे आसन। मन समुद्र कोठे आहे, नाम म्हणे शोधून पाहे। नेत्र नीर समुद्र देखा, क्षीरसत्रावी ओळखा। दधी समुद्र नाकी आहे, खारा शरीरी तो पाहे। नाभी रत्नाकर देखा, माथा मदन ओळखा। नाम म्हणे सांगू काय, मन समुद्र हृदय आहे। राधावनीच्या पुत्रास झाले बहुत धन, तो म्हणे आता धर्म करीन। बापाची आश्राद्ध आवतिले ब्राह्मण, एक जेवण सुदामाचे। कैसी नागवण आली रे बापा, वेचा परते पाप आणिक नाही। 6 जना ब्राह्मणा सवा सवा शेराचा भात, कढीत हिंग जिरे मिरे बहुत। त्यावरी घातले मुगाचे वरण, येवो का मरण जेवी त्यासी। 6 जना ब्राह्मणा घातले 6 वडे, घाली ताऊक साबुक शिरडे। त्यावरी घातले तूप लोणकडे, जाओ का मढया जेवी त्यांचे। सगळ्या गव्हाची रांधिली क्षीरी, ही एक आली देखा महामारी। घातला गुळ साखर त्यावरी, उठो का पोट शुळ जेवी त्यासी। जेवण झाले दही भात आला, तव आत्मा लागला ब्रह्मांडासी। बहुतेक दिवसासी अंतर पडिला, समूळी नागविला म्हणे नामा।
कैसी नागवण आली रे बापा, वेचा परते पाप आणिक नाही. उडत लावा देखिला त्याचे घागरी एवढे अंडे, लटके न बोलो वर्तमान गाढे. शेळी व्याली व्याघ्र जन्मला मांजरासी 3 डोळे, कोहळ्या एवढे मोती आम्ही डोळा देखिले. बाबुळीचे खोडी माशाने केले कोटे, सशाने सिंह ग्रासीला बेडूक आले लोटे. आम्ही आलो वरल्या देशा, तेथे गाडग्या एवढे राळे. उडत मुंगी देखील तिचे वाटी एवढे डोळे. विष्णुदास नाम याने गायली जती, लटके म्हणेल त्याचा पूर्वजासी अधोगती. त्रिभुवनाची परिमांडिली शरीरी, गोकुळा भितरी उभारिले. शेषाची ये दृष्टी मूळ भूमिका चोखटी, तेथुनी मूळ सृष्टी आरंभिली. मनविंदानी आणि कुंडलिनी चतुर्दळापासून, पवन वेगी टाकुनी पती समया स्वाधिष्ठानी. मणिपूर पर्यंत तळवट शोभिवंत, तेथुनी टाकी तसे नीट कर्मभूमी. 12-16 नारी श्रीपती मुरारी, हृदय मंदिरी गोपीराजू. कनक घाटेवरी 17वी सुंदरी, चाले उन्नत भारी चंद्रकळा. तेथे रोवियला दारवंटा दावी त्याच्या वाटा, जावया वैकुंठा गवळीयासी. मृत्यू लोकीची असे वरा आलजा 14, देखिल्या त्या घरा 14 जणी. त्याची पोळी या वाहती मिळून येती, चालती मागुती पश्चिम पंथी. अनुहतावरी वाट करुनी नीट, विशुद्ध नगरा येती धीट. तेथुनी वाट असे नीट दारवंटा, तेथुनी जावे ब्रह्मरंध्र कपाटा. हेची परब्रह्म राऊळ तेथुनी, जाऊ नये पुढारी सांडूनी राया. तेथे रविशशीवरी आणि ब्रह्मरश्मी स्वरूप, एकांत ओवरी आहे अमूप. विष्णुदास नामा सांगे निर्वाणीच्या खुणा, अनुभवी तोची जाणे राचो जवळा.